नमस्कार. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा मस्त अशा कैऱ्या मिळाल्या की त्या कोकणामध्ये मिठाच्या पाण्यामध्ये वर्षभरासाठी साठवल्या जातात. त्यांना खारातले आंबे म्हणतात. तर मस्त अशा घट्ट घट्ट अशा कैऱ्या घ्यायच्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत त्या. आणि नंतर मग अशी एक मोठी बरणी घ्यायची आहे, काचेची घ्या किंवा प्लास्टिकची घ्या. त्याच्यामध्ये थोडं खडे मीठ घालायचं आहे. तर ही जवळजवळ मी जी कैरी घेतली आहे ती 1.5 किलो कैरी आहे आणि एक मोठी वाटी भरून मी हे खडे मीठ घेतलेलं आहे. खडे मीठ नसेल तर साधं आपलं रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. आणि त्याच्यावर मग ह्या बरणीमध्ये मावतील तेवढ्या कैऱ्या घालायच्या आहेत. एकदम वर्षभर मस्त एकदम कडक किंवा घट्ट अशा ह्या कैऱ्या राहतात आणि जेवणासोबत तोंडी लावायला खूप छान लागतात ह्या कैऱ्या. तर ह्या बरणीमध्ये मावतील एवढ्या कैऱ्या मी इथं घातलेल्या आहेत. आणि नंतर मग याच्यावरती पाणी ओतायचं आहे. तर मस्त एकदम असं पाणी अगदी कैरी पूर्ण पाण्यात भिजेल इथपर्यंत आपल्याला पाणी ओतायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये पुन्हा आपल्याला जे उरलेलं मीठ आहे ते सगळं घालायचं आहे. मिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे तरच हे आंबे वर्षभर टिकणार आहेत. आणि आंब्यांमध्ये पण मीठ छान अगदी मुरतं. थोडा हिंग घालायचा आहे, 1 चमचा मी इथे हिंग घातला आहे. हिंगामुळे हे पाणी जे आहे ते खराब होत नाही. आणि थोडीशी तुरटी घालायची आहे. तर तुरटीमुळे काय होतं की हे आंबे जे आहेत ते मस्त असे कडक असे राहतात आणि हे पाणी जे आहे ते अजिबात खराब होत नाही. आणि हे मस्त असं एकत्र असं हलवून घ्यायची बरणी, जेणेकरून मीठ आहे ते याच्यामध्ये मिक्स होईल व्यवस्थित पाण्यामध्ये. तर 2-3 दिवस सतत ही बरणी जी आहे ती अधनं-मधनं हलवायची आहे आणि अशीच झाकून ठेवायची आहे. 1 ते 2 महिन्यामध्ये हे आंबे मस्त असे पाण्यामध्ये म्हणजे खाऱ्याच्या पाण्यामध्ये मुरतात आणि हे आंबे वर्षभर टिकतात. तर नक्की करून बघा. ही मस्त अशी आंबे साठवण्याची योग्य पद्धत आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.